तर कसे आहात मित्रांनो, मजेत ना? मी तुमचा सागर, माझ्या जय सागर ब्लॉग चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी पावसानी विश्रांती घेतली आहे, म्हणून आपण आज निघालोय डीमार्ट साठी. डीमार्टला जाऊया आणि तिथून आपल्याला बरीचशी खरेदी करायची आहे. आणि आपण नेहमी कळंबोलीच्या डीमार्टला जातो, ह्यावेळेस आपण खांदा कॉलनीच्या इथे न्यू पनवेलला डीमार्टला जाणार आहोत. तर आपण आता इथे टाइमपास करण्यापेक्षा भेटूया डायरेक्ट तिकडेच डीमार्टला. तर आपण गेलो होतो डीमार्टला, खूप गर्दी होती आणि तिथे दाखवू पण शकलो नाही. तर म्हणून आपण घरीच सर्व सामान दाखवणार आहे की आपण काय काय ग्रोसरी आणली, काय काय आपण आधी पण जाऊन आलो डीमार्टला, पण तेव्हा काय एक ब्लॉगवर गेलं नाही. पण आता ब्लॉगला परत सुरुवात केली आपण. तर हे जे आपल्याला वाटत होतं की सामान आणायचं ते आपण गेलो होतो आणि खांदा कॉलनीच्या डीमार्टला गेलो होतो. आम्ही नेहमी कळंबोलीच्या डीमार्टला जातो. खांदा कॉलनीचा डीमार्ट आम्हाला थोडासा नवीनच होता, म्हणून तिथून आपण बऱ्याचशा वस्तू आणल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो की आपण काय काय आणले. हे बघू शकता तुम्ही, युनिविकचं बिस्किट आणले, हे पण एक चीज बिस्किट म्हणू शकतो आपण, याला चीज बिस्किट आणले बघू शकता. आणि हे अस्सल मराठी आंब्याचं लोणचं मला आवडतं डाळभाता सोबत खायला, खिचडी वगैरे केली किंवा असं काहीतरी तोंडी लावायला. तर आपण हे लोणचं आणलंय, नवीनच आणलंय, आपण याच्या आधी हे ट्राय केलं नाही. ट्राय करून सांगतो तुम्हाला कसं काय. आणि हा ब्रश आणलाय आपण,
थोडेसे माझे जे केस आहेत ते थोडेसे करले आहेत, त्यामुळे मला असा ब्रश लागतो, त्यामुळे आपण हा ब्रश पण आणलाय. आणि हे ब्रेड आणलेत आपण सँडविच वगैरे करण्यासाठी, जो आपला सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे असला, तर जेव्हा सँडविच वगैरे असेल तेव्हा दाखवू आपण व्हिडिओमध्ये. तर ही हरी चटणी, धनिया, पुदिना ही पण आपण नवीनच आणली आहे, याच्या आधी घेतली नाही, म्हटलं बघूया, ट्राय करून बघूया कशी लागते काय लागते. आणि गाळणी पण आमची खराब झाली होती, तर गाळणी पण आम्ही थोडीशी नवीन स्टाईलची गाळणी आणली आहे. हे जे आहे, हे जे स्टँड आहे, तर आपण कसं टोपावर डायरेक्ट ठेवू शकतो. आणि हे जे नंदिनीचं प्युअर घी आहे, हे एक सहसा बाहेर जास्त भेटत नाही, साऊथ इंडियन घी आहे, खूप चांगलं लागतं, डिमांडमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. तर हे टाटाचं मीठ आहे आयोडाईज, हे खूप चांगलं असतं शरीरासाठी, तुम्ही पण यूज करून बघा. आणि हा सांबार मसाला घेतलेला आपण, तर सांबार लवकरात लवकर आपण सांबार भात करणार आहोत, तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जे काय आपण सांबारचं करणार आहोत त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो. ही इलायची आहे, मला आवडते चहासोबत, त्यामुळे लागते. आणि आमच्या घरी अधूनमधून खीर किंवा वेगवेगळ्या गोष्टी पण बनत असतात, तेही दाखव. हे बादाम घेतलेलं आपण, आणि हे काजू आहे, आणि हिंग आहे, आणि ही राई आहे, आणि हा ओवा आहे, आणि हे अख्खी मसूर. तर अख्खी मसूरचं सांगायचं म्हणजे हे की मला आवडते खूप. आणि आमच्या घरी अख्खी मसूरचे वेगवेगळे म्हणजे काय म्हणतात त्याला, वेगवेगळे रेसिपीचे ट्राय होतात, चिकन वगैरे पण टाकलं जातं, तर चिकनची पण जी अख्खी मसूरची भाजी असते खूप चांगली लागते. तर नेक्स्ट टाइम अख्खी मसूरची काय आपण चिकनची भाजी केली तर तुम्हाला नक्कीच ते आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ही तूर डाळ घेतली आपण, ही चिंच, ही मूग डाळ आहे, आणि ही मसूर डाळ, आणि हे बेसन पीठ आहे. आपलं खाण्यापिण्याचं सर्व सामान झालं आहे, आम्ही एक्स्ट्रा पण गोष्टी आणल्यात काही. तर हा बघू शकता तुम्ही, हा लाईट आणलाय आपण, बल्ब आणलाय. तर ह्या बल्बची खासियत अशी आहे की हा लाईट गेल्यावर सुद्धा चालू राहतो, कारण की हा चार्जेबल आहे, लाईट गेल्यावर आपोआप ऑन होतो, आणि आपल्याला म्हणजे माहीत पण पडत नाही की लाईट गेली म्हणून. तर हा खूप चांगला आहे, मी ऑलरेडी यूज करतोय, आणि पुन्हा एक आमच्या रूममध्ये लावण्यासाठी हा आणलाय. तुम्ही पण यूज करून बघा आणि मला तुमचा अनुभव सांगा. त्यावेळेस आपण आणला होता, आणि हे बऱ्याच गोष्टी बनतात आपल्या घरात फेटण्यासाठी, आपण हे आणलेलं आहे. आणि हा चॉपिंग बोर्ड पण आणलाय. तर बऱ्याच वेळेस आपण बघतो प्लॅस्टिकचे चॉपिंग बोर्ड असतात, प्लॅस्टिक थोडस प्रॉब्लेम असतो, तर हा मस्त बांबूचा चॉपिंग बोर्ड आहे आणि चांगला आहे, तर तुम्ही पण वापरून बघा. आणि मध्येच डीमार्टला जाता जाता एक एक्झिबिशन लागलं होतं, तर तिथे आपण बघितलं चिनी मात्यांच्या भांड्यांचं एक्झिबिशन होतं आणि आतमध्ये पण होतं. जर वेळ मिळाला ना आपल्याला तर आपण तिथे एक राऊंड मारून येऊया, ते खूप कमी दिवसासाठी होतं, पण जर लवकर जर जमलं तर नक्कीच जाऊ. तर हे तिथून कप घेतले आपण, तर मी तुम्हाला खोलून दाखवतो एक कप. खूप सुंदर असा आहे कप. तर एक तुम्हाला सजेस्ट करेल, कधी कधी ज्या एक्झिबिशन वगैरे असतात तर लोकांनी स्वतः म्हणजे हे केलेले असतात, वस्तू बनवलेल्या असतात, तर कधी कधी आपण त्या पण घेतल्या पाहिजे, त्यांना पण आपल्या तर्फे मदत झाली पाहिजे, म्हणून आपण तिथून एक वस्तू कप घेतले आहेत. तर लवकरच ह्या कपात
काहीतरी चहा वगैरे बनवला तर दाखवू नक्कीच. आणि सध्या पावसाळा आलाय, चपला बऱ्याच आपल्याकडे, शूज पण आहेत, पण ते पावसात काही कामाचे नाहीत. तर मग आपण एक पावसात वापरण्यासाठी एक सॅन्डल पण घेतली आहे. आणि पावसाळ्यासाठीच हे पायपुसणं पण घेतलंय. आणि हे पायपुसणं आपलं रेग्युलर पायपुसण्यापेक्षा वेगळं आहे. यात कसं पाणी राहत नाही, पुसल्या जातं व्यवस्थित, हे पण चांगलंच आहे. तर हा जो टिफिन बॉक्स आणला होता आपण, हा टिफिन बॉक्स बघू शकता, आहेत ऑलरेडी आपल्या घरात टिफिन बॉक्स, पण याचं थोडंसं स्पेस पण, आणि हे जे टिफिन बॉक्स आहे ना, तर असे व्यवस्थित पॅक होतात. तर तुमचं डाळ वरण वगैरे तुम्ही जर नेलं, आणि जे कालवण वगैरे असतं आपली पातळ वगैरे, तर ते सांडण्याची शक्यता नसते. तर बघू शकता दोन डबे आहेत यात, आणि एक सिंगल डबा, यात तुम्ही भात चपाती सगळं हे करू शकता. आणि जी बॅग आहे तर हे व्यवस्थित कॅरी करू शकता तुम्ही. तर यासाठीचा आपण टिफिन बॉक्स घेतला आहे. राहिलेल्या शेवटच्या गोष्टी, ते सनफ्लॉवर ऑइल, हे आपण एकदाच जास्तीत जास्त आणतो. ह्या एका बॉक्समध्ये 10 पिशव्या येतात, आणि बाहेरपेक्षा एकदाच डीमार्टमध्ये घेतलेलं ते थोडंसं स्वस्त पडतं, कमी पडतं, म्हणून आपण तिथून डायरेक्ट बॉक्स उचलून आणतो. आणि ही 10 किलोची पिशवी आहे वाडा गोलमची. तर ही म्हणजे वाडा गोलम आपल्याला जास्तीत जास्त लागतो घरात, बिर्याणी म्हणा, पुलाव म्हणा, आणि बाकीच्या ज्या नॉर्मल याच्या सोबत डाळ भात वगैरे, तो खूप चांगला लागतो. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर आपण सर्व बघून झाले, तर एक गोष्ट राहिली. मुंबईमध्ये पावसाचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, सारखा वारंवार पाऊस पडतोय, तर कपडे वगैरे पण सुकत नाही, आपण बाहेर टाकू शकत नाही, खिडकीमध्ये टाकू शकत नाही. तर त्यावर सोल्युशन म्हणून आम्ही डीमार्टमधून एक स्टीलचा चांगला टिकाऊ स्टँड आणलेला आहे. तो स्टँड मी तुम्हाला आता दाखवू शकत नाही, त्यावर कपडे वाळत आहेत. तर तुम्हालाही चांगला स्टँड घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच डीमार्ट करून घ्या, खूप चांगला स्टँड आहे. आणि तुम्हाला आपल्या डीमार्टचा एक वेगळा टूर पाहिजे असेल मोठा, तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत माझ्या जयसागर ब्लॉग चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.